शिवसेना भाजप युतीचं सरकार हे राज्यात सत्तेत येण्यापूर्वी काँग्रेसची जी सरकारे होती ती एकाच पक्षाची बहुमतातील सरकार होती। पण 1999ला युतीची सत्ता गेली आणि राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीसह 8 पक्षांचं सरकार हे सत्तेत आलं। स्वाभाविकपणे सरकारचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांचे काम करतानाचे निर्णय घेताना हे स्वतंत्र हिरावले जाणार होते। शिवाय हा 8 पक्षांची मोठ बांधून ठेवणारा आणि घटक पक्षांना मान्य असलेला तितकाच मुत्सदी नेता मुख्यमंत्री म्हणून हवा होता। यावेळी काँग्रेस नेतृत्वापुढे एकच नाव होतं, ते म्हणजे विलासराव देशमुख। पण विलासराव मराठवाड्यातील नेते होते, शिवाय काँग्रेसमधील शरद पवारांच्या विरोधात राहिलेल्या गटात ते होते। यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला विलासराव चालतील का हा मोठा प्रश्न होता। पण शरद पवारांनी विलासरावांच्या नावाला पसंती दिली आणि 18 ऑक्टोबर 1999 रोजी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील पहिल्या आघाडी सरकारचे मुख्यमंत्री म्हणून विलासराव दगडूजीराव देशमुख यांनी शपथ घेतली। नमस्कार, मी गौरी पैकर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। विलासराव देशमुख आणि सुधाकरराव नाईक यांच्यात एक साम्य होतं। सुधाकरराव नाईक सरपंच, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि मुख्यमंत्री अशा पायऱ्या चढत गेले होते। विलासराव देशमुख हे देखील लातूर जिल्ह्यातील बाबुळगावचे सरपंच होते। नंतर पंचायत समितीचे ते सभापती झाले, आमदार देखील झाले आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कारभार स्वीकारला। सरकार आघाडीचे जरी असले तरी विलासरावांची सर्व घटक पक्षांमध्ये त्यांची लोकप्रियता अधिक होती। ते खानदानी नेते होते, त्यांच्यात नेतृत्व गुण ठासून भरलेले होते। म्हणूनच त्यांच्या मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्याने निर्णय घेतला आणि तो अंगाशी आला तर विलासराव त्या मंत्र्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत होते। मुळात ते स्वतःच्या निर्णयाशी ठाम असायचे। त्यांच्या या गुणामुळे राष्ट्रवादीत अनेक दिग्गज नेते असताना देखील विलासरावांचे नेतृत्व हे सर्वांनी मान्य केले होते। विरोधकांचा सुद्धा योग्य सन्मान करण्याची त्यांच्यात दानत होती। याचा एक किस्सा असा, विलासराव मुख्यमंत्री असताना एका प्रकरणात बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्याची वेळ आली। बाळासाहेबांना अटक झाली तर महाराष्ट्र पेटवण्याची भाषा शिवसेनेने केली होती। त्यावेळी गृहमंत्री होते छगन भुजबळ। विलासराव भुजबळांच्या पाठीशी ठाम राहिले। त्यांनी ही परिस्थिती अत्यंत संयमाने आणि धीराने सांभाळली। पुढे याच वर्षी काँग्रेसच्या प्रतिभाताई पाटील यांचे राष्ट्रपती पदासाठी नाव पुढे आले। तेव्हा बाळासाहेबांनी प्रतिभाताईंना पाठिंबा दिला आणि यासाठी बाळासाहेबांचे आभार मानण्यासाठी विलासराव स्वतः बाळासाहेबांना भेटायला गेले होते। विलासराव देशमुख यांनी पहिल्या टर्ममध्ये सत्ता हाती घेतली तेव्हा राज्याच्या तिजोरीत खडखडाट होता। युती सरकारने अनेक मोठमोठ्या योजना राबवताना तिजोरीचा सल्ला घेतला नव्हता। त्यामुळे राज्यावर 34,000 कोटी रुपयांचं कर्ज झालं होतं। राज्य चालवायचं कसं हाच प्रश्न सगळ्यांसमोर होता। अशात 1994ला शरद पवारांच्या सरकारने विजेची गरज पूर्ण करण्यासाठी एनरॉल प्रकल्प आणला होता। शिवसेना भाजपने ह्या प्रकल्पाविरोधात रान उठवलं, त्यामुळे प्रकल्प स्थगित झाला। पण युतीची सत्ता आल्यावर गोपीनाथ मुंडे यांनी पुढाकार घेत एनरॉलच्या अध्यक्षा रिबेका मार्क यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीला आणलं आणि युती सरकारने एनरॉल प्रकल्पाचे काम पुन्हा एकदा सुरू केले। पण यावेळी प्रकल्पाची किंमत ही कित्येक पटीने वाढली आणि मग ती भरून काढण्यासाठी एनरॉलने अव्वाच्या सव्वा दराने सरकारला वीज घेण्याची अट घातली। वीज वापरली नाही तरी सरकारवर कोट्यावधीचा भार पडणार होता। हे राज्याला परवडणारं नव्हतं। म्हणून विलासरावांनी सरकार कोसळलं तरी बेहत्तर एनरॉल बंद करणार असे सांगून प्रकल्प बंदही केला। विलासरावांच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे निर्णय झाले। त्यांनी जिल्हा परिषदांना अधिकार बहाल केले। विदर्भातील कापूस दराचा प्रश्न सोडवण्यासाठी कापूस एकाधिकारी योजना ही त्यांनी राबवली। मुंबईत आज मेट्रो रेल्वेचा बोलबाला केला जातोय, पण याची पायाभरणी विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात झाली होती। मुंबईतील पहिला मेट्रो प्रकल्पाचे भूमिपूजन त्यांच्या कार्यकाळात झाले। महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका देखील दाखल केली होती। मुंबई विद्यापीठाच्या इतिहासात दलित समाजातील व्यक्तीला कुलगुरुपद मिळालं नव्हतं। विलासरावांनी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू करून दलित समाजाला संधी दिली। विलासरावांच्या कार्यकाळात सर्वात महत्त्वाचा निर्णय झाला तो म्हणजे मुंबईतील डान्स बार बंदीचा। मुंबईतील डान्स बारमुळे ग्रामीण भागातील तरुण पिढी ही देशोधडीला लागत असल्याची तक्रार होऊ लागल्यानंतर त्यावेळचे गृहमंत्री आर पाटील यांनी डान्स बार बंदीचा प्रस्ताव मांडला। विलासरावांनी तो लगेचच मंजूर देखील केला। विलासराव 2 वेळा मुख्यमंत्री झाले।
त्यांची पहिली इनिंग जितकी आर्थिक आघाड्यांवर खडतर होती त्यापेक्षा दुसरी ही इनिंग नैसर्गिक संकटांमुळे अडचणीची बनली होती. 26 जुलै 2005 ला मुंबईत पावसाने हाहाकार तर माजलाच होता, पण तिकडे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही पुराने थैमान घातलं होतं. 17 जिल्हे, 2.5 कोटी लोक आणि 10 लाख एकर शेती पुराने बाधित झाली होती. तरीही विलासरावांनी या संकटांचा मोठ्या धीराने सामना केला. राज्याला संकटातून सावरले. पण 26 नोव्हेंबर 2008 ला मुंबईवर मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामुळे जनतेचा सरकारवर रोष होताच, पण उपमुख्यमंत्री आर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती असं बोलून गेले आणि विरोधकांनी इतकं रान पेटवलं की विलासराव देशमुख आणि आर पाटील यांना राजीनामा द्यावा लागला.